मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये कुणाची सरशी होणार यावरून राजकारण तापलेलं असताना ओपिनियन पोलनुसार इथं भाजपची पीछेहाट होताना दिसतीये. 230 पैकी 132 ते 146 जागांवर काँग्रेसची सरशी होण्याची शक्यता आहे. तर भाजपला केवळ 84 ते 98 जागा मिळू शकतात आणि या सर्वेक्षणानुसार मध्य प्रदेशच्या 7 पैकी 6 विभागांमध्ये भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांच्या नेतृत्वात काँग्रेस बाजी मारण्याची शक्यता आहे. सर्वेनुसार काँग्रेसला 46% तर भाजपला 43% मतं मिळू शकतात. केवळ भोपाळ विभागामध्ये भाजपला बऱ्यापैकी जागा मिळू शकतील असा अंदाज आहे. सर्वेक्षणामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते देखील आपण बघितलं. काँग्रेसला 146 जागा मिळण्याचा अंदाज या सर्वेक्षणामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे